हाय फ्रेंड्स, फक्त खायचे रेसिपी चॅनलवर आज आपण बनवणार आहोत. आपली स्पेशल रेसिपी आहे बाजरीची भाकरी. पूर्ण व्हिडिओ भाकरी बनवून दाखवणार आहोत. हे अशी बाजरीची भाकरी कडक आणि कुरकुरीत कशी बनवायची याचा आम्ही आज रेसिपी बनवून दाखवत आहोत. आज आपण बनवणार आहोत बाजरीची भाकरी. भाकरी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. बाजरी दळून आणताना यात 1 वाटी उडदाची डाळ घातलेली आहे. 1 किलो बाजरी घेतली होती. त्यात 1 वाटी उडदाची डाळ, 1 ग्लास तांदूळ आणि मेथीचे दाणे आणि 1 चमचा धने असं दळून आणलं होतं मी. असं दळून आणलंय. भाकरी बनवण्यासाठी आता आपण तीळ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि मीठ घेतलेले आहे. हे तीळ आपण भाकरीवरती लावणार आहोत. आता आपण गॅस चालू करूया. तवा ठेवून घेतलेला आहे गॅस चालू करून. त्याच्यात थोडं पाणी टाकणार आहे. पाणी उकळी येऊन द्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपण पिठात घालून घ्यायचं, कारण चिकटपणा जास्त येतो त्याला आणि भाकरी आपली जसं पाहिजे तसं पातळ होते आपल्याला. आता आपल्या पाण्याला उकळी येत आहे, तुम्ही बघू शकता. पाण्याला उकळी आलेली आहे. हे पाणी आपण चाळून घेतलेल्या बाजरीच्या पिठात घालायचं आहे. आता आपलं पाणी उकळलेलं आहे. आता पिठात घालून घ्यायचं. पाणी आपलं गरम असते उकळल्यामुळं चमच्यानं मिक्स करून घ्यायचंय, कालवून घ्यायचंय. नुसताच गार पाण्यात मळलं की भाकरी व्यवस्थित येत नाही, चिरायला चालू होते आणि जाड होतात भाकरी. मग आता असं चमच्याला पीठ लावून असं काढून घ्यायचं, व्यवस्थित पुसून घ्यायचं. असं पुसून घेतलं मी. आता आपण ह्याच्यात थोडंसं हळद टाकून, चवीपुरतं मीठ टाकायचं. हळद का घालायची? कलर येते हळदीमुळे भाकरीला, आणि मीठ चवीला घालायची. आता आपण घट्ट मळून घ्यायचं आहे, पातळ मळायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. गॅस कमी केला मी. हे बघा, चिकट घातलं की असं पीठ होते, जास्त पाणी लागत नाही. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी चिकट. आता आपण थोडं थोडं गार पाणी घालायचं आणि असं मळून घेणार आहे एकदम घट्ट. जास्त पाणी वापरत नाही मी, जेवढं पाहिजे तेवढंच घेणार. अशी कणिक मळायची. बघा ती कशी मळते कणिक. अर्धा ग्लास मध्ये आपलं कणिक मळून तयार होते. ही 2 वाटी पीठ आहे, मोठी 2 वाटी पीठ आहे. अर्धा ग्लास पाणी घ्यायचं. अर्धा ग्लास पाण्यात आपलं पीठ सगळं मळून घ्यायचं. पाणी थोडं थोडं घालायचं, एकदम घालायचं नाही, कारण आपलं पातळ भाकरी करण्यासाठी आपल्याला घट्ट मळून घ्यायला लागते. आणि आपण गरम पाणी घातल्यामुळं लगेच पीठ पातळ पण होतंय, त्यामुळं घट्ट मळून घ्यायचं. आणि जेवढं व्यवस्थित पीठ मळची ना तेवढं छान येतात भाकरी. बाजरीची भाकरी खायला मस्त लागते. तुम्हाला विकत पण बाजारात मिळू शकते. तर मित्रांनो, आपल्या इकडे संक्रांतीला
संक्रांतीच्या अगोदर एक दिवस भोगीचा सण असतो. भोगी म्हणजे भोगीच्या दिवशी आपल्याला, त्या सणा दिवशी आपल्याला बाजरी भाकरी आणि मिक्स भाजीचं कालवण आपल्याला प्रत्येकाही घरी खायला मिळतं. आता हे आपलं पीठ मळून तयार आहे. बघा किती घट्ट मळलेलं आहे मी पीठ. हे बघा असं पीठ घट्ट मळून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपल्याला करताना भाकरी आपण थोडं थोडं मळून घेऊन थोडंसं पातळ करून भाकरी बडवू शकतो. जास्त पातळ आपण पहिलाच करून घेतलं तर व्यवस्थित भाकरी येत नाही. आता हे पीठ आता मी भाकरी करणार आहे. भाकरी करण्यासाठी एवढासा गोळा घेतलेला आहे. आता थोडंसं पाणी लावून व्यवस्थित मळून घेणार आहे. भाकरी करताना तुम्ही तीळ आणि ओवा मिक्स करून लावलं तरी पण चालतं. भाकरी छान लागते त्यानं. नुसती बाजरी दळून आणा, त्याची पण भाकरी करा, असं ह्याच पद्धतीने करा तर छान लागते. खरं विकतच्या भाकरीत उडदाची डाळ, तांदूळ, मेथी, धन हे सर्व दळून आणतात त्यांनी, मग भाकरी करतात. असं थोडं थोडं जसं आपल्याला भाकरी बडवायला येईल तसं पीठ पातळ करायचं, जसं जमल तसं. आता ह्यातलं थोडंसं मी पीठ काढून घेणार आहे. हे जास्त आहे पीठ, कारण मला पातळ भाकरी करायची आहे. एवढंच गोळा घेतलेला आहे मी असं थापून. हे बघा आता ह्याच्यावर मी तीळ लावून घेणार आहे. असं तीळ लावून घेणार. तीळ दोन्ही बाजूला लावायचं. काळं पण मिळतं बाजारात तीळ, ते लावलं तर पण चांगलं. असं व्यवस्थित तीळ लावून घेणार. असं व्यवस्थित तीळ लावून घेणार. आता असं व्यवस्थित तीळ लावून घेतलेलं आहे. आता भाकरी बडवून आता पीठ लावून घ्यायचं खाली. जास्त पीठ लावायचं नाही, भाकरी तिथंच थांबते. थोडंसं पीठ लावून असं बडवून घ्यायला, एका हाताने बडवून घ्यायचं. जरा मोठी झाली की आपले दोन्ही हात बसतात, मग आपण दोन्ही हाताने बडवायचं. सावकाश साबदारी बडवायचं. याला जास्त जोर द्यायचं नाही. जास्त जोर दिला की भाकरी फाटते आणि पटकन होते. चुलीवरच कडून भाकरी होतात असं काय नाही, गॅसवर पण तुम्ही करू शकता. आता मी गॅसवरच करायला लागते, चूल नाही आहे आमच्यात. बघा आपली भाकरी कशी गोल होत्या. आता दोन्ही हाताने बदलायचं. हे बघा आपली भाकरी पातळ होत चाललेली आहे. आता एका हाताने बडवून घ्यायचं. असं पातळ होतं. थोडं जास्त करून घ्यायचं नाही. पातळ जेवढी असेल तेवढी करत आहे. जेवढं जमल तेवढं आपण पातळ करू शकतो. हे बघा आता आपली भाकरी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बारीक केलता, आता मोठा करून घेऊया. आता गॅस बारीक केलता आपण मोठा करून घेऊया. त्यात भाकरी आता ह्याला पाणी का लावायचं, भाकरीला आपण पाणी का लावून घ्यायचं तर आपण भाकरी थापताना पीठ लावलेलं असतं, मग ती भाकरी पिठळते, चिरा पडतात बघा. त्यामुळे आपण पाणी लावून भाकरी भाजून घ्यायची व्यवस्थित. असं बघा
पाणी व्यवस्थित कडा कोपरा सगळा लावून घ्यायचंय. आता पाणी ह्याच्यावरचं वाळून झालं, भाजली खालची बाजू की पलटून घ्यायची. आता आपली भाकरी खालून भाजलेली आहे. आपली भाकरी खालून कशी भाजली आहे बघा. तीळ पण मस्त दिसते. आता खालून पण भाकरी भाजून घ्यायची. आता भाकरीची एक बाजू आपण भाजलेली आहे, दुसरी बाजू भाजून घ्यायला आलोय बघा. ती भाकरी भाजूस का आता मी दुसरी भाकरी करून घेणार आहे. भाकरी पातळ भाकरी लगेच गॅसवर भाजतात, उशीर लागत नाही. जाड भाकरी केला की लवकर भाजत नाही, गॅस जास्त जळतो. आता आपली खालून भाकरी बघा कशी भाजलेली आहे, किती मस्त भाजलेली आहे. आता तुम्ही तव्यात सकट आपण भाजू शकतो, नाहीतर तवा काढायचा. ही अशी भाकरी भाजून घ्यायची तव्यावर गॅसवर. तुम्हाला कठीण जास्त पाहिजे असेल तर असं गॅसवर भाजायची. तव्यात भाजायला उशीर लागते. असं मी भाजून घेते भाकरी सरळ. हे आपली भाकरी किती पातळ आहे तरी पण आपली भाकरी फुगली. आणि भाकरी महिनाभर या भाकरीला काही होत नाही. आणि ही भाकरी कुरकुरीत पण झाली. कडंग भाकरी झालेली, आपण त्याला कडंग भाकरी म्हणतो बाजारात मिळतात बघा आपल्याला. कडंग भाकरी शक्यतो बऱ्याच लोकांना कडंग भाकरी आवडतात. आता ही भाकरी बघा किती मस्त भाजलेली आणि दिसाय पण किती छान दिसते बघा, आणि पूर्ण फुगलेले. हे बघा असं भाकरी सर्व भाकरी करून घेणार आहेत. आता तुम्हाला अनेक मी भाकरी करून दाखवते. आता तसाच गोळा मी तसाच गोळा घेतलेला आहे. ह्याला पण तीळ लावून घेतलेला आहे. आता ही पण भाकरी मी बडवून दाखवते. असं पीठ लावून घेतलंय मी, असं बडवून घेणार आहे. भाकरी पडवून त्याला गोल आकार द्यायचा बा, असं गोल आकार झाला. ज्यांना भाकरी येत नाही बाजरीची करता पातळ भाकरी, त्यांनी उडीद तांदूळ मेथीचे दाणं धुन्य हे सर्व घालून दळून आणलं तुम्हाला जशी पाहिजे तशी भाकरी तयार होते. न येणाऱ्यांना पण ही भाकरी येते करायला, कारण उडीदात चिकटपणा जास्त असतो आणि आपण वरून पण चिकट आता पाणी गरम करून घातलेलं असतं उकळून, त्यामुळं भाकरी येते. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या तुम्हाला नवनवीन व्हिडिओ अशाच पाहायला मिळतील. आणि सिक्रेट टिप्स आम्ही तुम्हाला देणार आहोत प्रत्येक रेसिपीमध्ये. बघा ही पातळ किती झालेली आहे भाकरी, तुम्ही बघा भाकरी किती गोल झाली बघा, कुठं वाकडी नाही तिकडी नाही, किती मस्त झालेलं आहे बघा. आणि मधी जर जाड झाली तुमची भाकरी, कडून जर पातळ झाली असं दाबून घे, व्यवस्थित पीठ पसरत आहे आपलं. आता ही भाकरी तव्यावर टाकून घ्या. आता गॅस मोठा करून घेऊया आपण. थोडंसं भाकरी हे झाली गरम झाली की आपण वरून तेल लावून घ्यायचं, पाणी लावून.
पाणी लावून घ्यायचं भाकरीला. असं पाणी हळूवार लावून घ्यायचं. पातळ असते ना भाकरी फिरते लगेच ह्याच्यात. जाड असली की भाकरी फिरत नाही तव्यात. कारण या तव्यात मी चपाती पण करते आणि चपाती केल्यामुळे तेल पण नसतं ना, लगेच भाकरी फिरते. आता बघा कशा फोड्या आल्यात आपल्या भाकरीला, कशी भाजली बघा आपली भाकरी खालनं भाकरी भाजायला समजायचं, वरती भाकरीला फोड यायला. हो का. आता आपली भाकरी ही भाजलेली आहे. पलटून घेऊया आपण भाकरी. हे बघा भाकरी कशी भाजली. पातळ भाकरी केली की गॅसवर लगेच भाजते. खायला कुरकुरीत मस्त लागते भाकरी ती. आता ही भाकरी लग्नाच्या गारव्याला म्हणा, परत वौशाला, असं डोळा जेवणाला, असं हे भाकऱ्या गारवा म्हणून नेतात लोक. विकत भाकरी करून नेतात. कठीण छान होते भाकरी आणि आपल्याला बाहेर गारव्याला तेन देण्यासाठी पण मस्त वाटते भाकरी आपल्याला. कर्नाटकात या भाकरीचं जास्त आहे. तिकडे बाजरी पिकते म्हणून भाकरी जास्त खातात तिकडे. आणि अशा भाकरी रोज करतात ते. आता आपली भाकरी बघा खालून कशी भाजली बघा. हे बघा आता आपण गॅसवर भाजून घ्यायचं. हे बघा चुलीवर पेक्षा पण सारखं परतत राहायचंय. भाकरी आपली जळत नाही. हे बघा असं खालून उलटून सारखं परत पलटून भाजून घ्यायचे. आपण पापड कसं भाजतो ना तसं भाजून घ्यायचं. आपण उडदाच पापड ते भाजून घेतो की नाही तसं भाजायचं. अशीच भाकरी तुम्हाला आम्ही चुलीवर कशी बनवलेली ते त्याचाही व्हिडिओ आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत. हे बघा भाकरी कशी झाल्या, गोल एकदम कुरकुरीत आणि कशी कडक झाले बघा. आवाज कसा येतो बघा भाकरी. आता थोडे गरम असल्यामुळे ते आवाज येऊन झालाय, पण जेव्हा गार होईल भाकरी त्यावेळेला एकदम कडक भाकरी होती. आता आपण पहिली भाकरी केलेली आहे बघा, कडक एकदम कडक भाकरी कशी कसा आवाज येतो बघा. भाकरी पहिली भाकरी आहे आपली, गार झाली त्यामुळे असं एकदम कडक कुरकुरी झालं. जेवढी भाकरी थंड होईल किंवा जेवढी जुनी होईल तेवढी भाकरी खाण्याची, बाजरी भाकरीची चव वेगळी वाढत जाते. या भाकरी तुम्हाला महिनाभर जर बनवून ठेवला तर महिनाभर तुम्ही खाऊ शकता. त्याला भाकरीला काही होत नाही, वास येत नाही, काही होत नाही. आणि एकदम जेवढी जुनी होईल तेवढी या भाकरी चव वाढत जाते. ही भाकरी तुम्ही मटणाबरोबर हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बाजरी भाकरी तिथं खायला मिळते मटणाबरोबर, किंवा दही खरडा याच्यावर तुम्ही भाकरी खाऊ शकता. आता बऱ्याच ठिकाणी फेस्टिवल असतात, त्या फेस्टिवलमध्ये तुम्हाला बाजरीची भाकरी, दही खरडा असे त्या ठिकाणी स्टॉल लागलेले असतात. तर त्या ठिकाणी आपल्याला बाजरी भाकरी खायला मिळते. आणि अशाच भाकरी तुम्ही घरी बनवा. आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. थँक्यू.